जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भूषण पाटील एडिट्स, एका नवीन आणि अशा खतरनाक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण खतरनाक लिरिकल स्टेटस एडिटिंग करणार आहे, ते आपण आपल्या आवडत्या अलाइट मोशन ॲपमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे की आजची जी काही अलाइट मोशन लिरिकल स्टेटस एडिटिंग ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ती कशी करायची, ते पण फर्स्ट टाईम ते पण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला कळेल की आजची जी एडिटिंग कशी झाली आणि नीट पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. खूप मेहनत लागते व्हिडिओ करायला, एक लाईक कमेंट नक्की करा. जर चॅनल तुम्ही पहिल्यांदा जर भेट दिली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण अशाच प्रकारे नवीन डेली स्टेटस एडिटिंग आपल्या चॅनलवरती करत असतो, ते पण आपल्या आवडत्या मराठी भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. मित्रांनो, जे काही सगळं व्हिडिओ लागणारे मटेरियल आहे ते सगळे तुम्हाला आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, आणि जे काही मित्रांनो टेलिग्रामला प्रोव्हाइड केले जाईल. मटेरियल तर काही लागणार नाही मित्रांनो. आजचे जे काही व्हिडिओला फक्त तुम्हाला टेक्स्ट प्रेसेट दिली जाईल, आणि जे काही ते मी तुम्हाला टेक्स्ट प्रेसेट अलाइट मोशनच्या लिंकद्वारे दिलेलं आहे. तुम्हाला जास्त मटेरियलची गरज येणार नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहते, एक लाईक नक्की करा, आणि चॅनल तुम्ही पहिल्यांदा जर भेट दिली चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो प्लीज, आणि कमेंट लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंगमध्ये काही अडचण आली तर मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, मी तुम्हाला नक्की प्रॉब्लेम सॉल्व करेल. मी कारण काही एडिटिंगचे अपडेट पण देत असतो, तुम्ही मला नक्की तिथं फॉलो करा मित्रांनो, आणि मेसेज करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला जय नाही वेळ करता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्ही त्याआधी आपला लिरिकल स्टेटसचा त्या तुम्ही एक डेमो बघून घ्या मित्रांनो. तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? आसमान में जो खुदा है मेरी यही दुआ है, चांदी हर रोज देखो तेरे पास से, मोहब्बत ने अंगड़ाई दिल का सौदा हुआ. ओके, तर मित्रांनो सिम्पली बघू शकता आपलं जे का अलाइट मोशन ॲप सिम्पली अशा प्रकारे ओपन करून घेऊ. जर मित्रांनो तुमच्याकडे नवीन व्हर्जन 4.0.0 नसेल, तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप इझी जॉईन करू शकता. मित्रांनो, टेलिग्राम ग्रुपला मी तिथं पिन केलं. सिम्पली तुम्हाला प्रोजेक्टवर टॅप करायचं आहे. सिम्पली बघू शकता तुम्हाला बीट मार्क आणि जी काही टेक्स्ट स्पेशल लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केलेली तुम्ही डेमोमध्ये पाहिलं असेल. कसा झालेला आहे आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा, आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. सिम्पली बघू शकता आपलं जे काही बीट्स मार्क आहे, तुम्हाला मी सगळे बीट्स मार्क एक प्रकारे जे काही लिरिक्स तसं येते तसं बरोबर मी एकदम टायमिंगवर लावून दिलेलं आहे. मित्रांनो, सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, जे आपली टेक्स्ट प्रोसेस त्याला ओपन करायची, तुम्हाला अशा प्रकारे टेक्स्ट प्रोसेस दिलेली आहे मित्रांनो. मी टेक्स्ट प्रोसेसला ओपन करा अशा प्रकारे बघू शकता. तिला काय करायचं आहे, तुम्हाला इथं या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, सिलेक्ट ऑल लेअरला टॅप करायचं आहे बघू शकता, आणि वापस त्याच ऑप्शनला क्लिक करायचं आहे, कॉपी 2 लेयर्स करायचे, आणि वापस आपल्या बाहेर यायचं. सिम्पली बाहेरून आपला जो काही बीट मार्क प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो आपण ना स्पेशल दुसरा बी ॲप आहे त्याच्यावर आपण केलेला आहे मित्रांनो. सिम्पली तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण आता आजचा जो काही व्हिडिओ सिम्पली आता तुम्ही या ऑप्शनला क्लिक करा, प्लेस सेकंड लेअर या ऑप्शनला क्लिक करा. बघू शकता इथपर्यंत ते आलेलं आहे. आता इथपर्यंत ते राहिलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं, सिम्पली या बनापर्यंत यायचं, एक लेअर एक पहिले लेअरला टॅप करायचं. बघू शकतो तुम्हाला तर घड्याळचं ऑप्शन दिसतं, या ऑप्शनला क्लिक करा आणि या ऑप्शनला क्लिक करून टाका. वापस मित्रांनो या ऑप्शनला टॅप करा, या घड्याळीच्या ऑप्शनला क्लिक करा आणि या ऑप्शनला क्लिक करा. जेणेकरून मित्रांनो ते तुम्ही या ऑप्शनला क्लिक करा, या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमचं ते येणार नाही. घड्याळच्या ऑप्शनला क्लिक करूनच तुम्ही ते करा मित्रांनो. बघू शकता आपलं जे काही टेक्स्ट प्रेट ती आलेली, तर सिम्पली बघू शकता की आपले भूषण पाटील एडिट्स नाव आहे मित्रांनो. त्याला तुम्ही आता बघू शकता एडिटचं ऑप्शन याला क्लिक करा. जो काय आपला पहिला लिरिक आहे मित्रांनो, मी बाजूला साईडला लिहून ठेवलं लिरिक्स, तुम्ही बी लिहून ठेवा जसं काय बघू शकता. आता जो काय पहिला लिरिक आहे, दिल मेरा धडकाता कसके, मी पहिलेच ते लिहून ठेवले. तर मी अशा प्रकारे टाईप करतो, दिल मेरा धडकाता, अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. कसके बघू शकता अशा प्रकारे मी काही टेक्स्ट प्रेस तुम्हाला लिहून दिली. जे काही तुम्हाला बॉक्स दिसतं त्याला तुम्ही अशा ऑप्शन करून मोठं करू शकता, आणि ओकेच्या ऑप्शनला क्लिक करून टाका. तो जो काही कलर आहे तोच राहू द्या मित्रांनो. बघू शकता आता त्या एडिटला टॅप करा, आपलं जे काही तुम्ही ते छोटं करू शकता, छोटं राहू द्या मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे छोटं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता आपले जे काही खतरनाक प्रकार अशा प्रकारे आलेले आहे ती. आता ते टेक्स्ट स्पेशल आता तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला आदिल दिलं आहे, मी आदिलला टॅप करायचं आहे. तुम्ही सिम्पली आता मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, तर एक स्टार्टिंगला यायचं आहे. वापस मित्रांनो स्टार्टिंगला एक की द्यायची, जी जो काय आपला
मी तुम्हाला एक फॉन्टची जी लिंक आहे ती दिलेली आहे मित्रांनो. सिम्पली वरती खेचून घ्यायची त्या दिलला. सिम्पली तर तुम्हाला काय करायचं, मधल्या ऑप्शनला क्लिक करायचं, मधल्या ऑप्शनपर्यंत यायचं. या अजून एक की द्यायची आणि बरोबर जे काय आपलं टेक्स्ट येणार आहे तिथपर्यंत येऊन आता मध्येपर्यंत अशा प्रकारे सेट करायचं आहे. वापस बघू शकता असं सेट करून घ्यायचं. लगेच वापस पुढे यायचं, थोडंसं लास्टपर्यंत जाऊन एक की द्यायची आणि त्याला वरती जाऊ द्यायचं मित्रांनो. वापस बघू शकता अशा प्रकारे आपले बरोबर ते लाल रेष दिसेल तुम्हाला बरोबर तसंच करायचं आहे. तर आज बघू शकता अशा प्रकारे कसं दात असेल मित्रांनो ते बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला वापस त्याला तर यायला वापस टॅप करायचं त्या दिलला वापस तर मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं. तुम्हाला बघू शकते जी का आपण की दिली त्यांच्यामध्ये यायचं. मधोमध आल्यानंतर एक तुम्हाला ग्राफ दिसायचं, त्या ग्राफला टॅप करा ना, जो काही ग्राफ आहे तो बरोबर इथपर्यंत असा खेचून घ्या. वापस मित्रांनो पुढे जो काही ग्राफ आहे मधल्या प्रकारे अशा प्रकारे त्याला ग्राफला इथं प्रकारे अशा इकडच्या साईडला खेचून घ्या, लेफ्ट राईट. बघू शकता आपला जो काही ग्राफ आहे बरोबर ते दिसेल तुम्हाला. बघू शकता अशा प्रकारे बरोबर जाताना दिसेल. आता तुम्हाला ते थोडंसं त्याला इफेक्ट द्यायचे असेल त्याला टॅप करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तर थोडंसं तुम्हाला सेकंड जो ऑप्शन त्याला टॅप करायचं, एक की द्यायची, -20 करायचे तुम्हाला, -20 हां. -20 केल्याने मित्रांनो सिम्पली पुढे यायचं. अजून एक की द्यायची, परत 0 करून टाकायचे तुम्हाला सिम्पली. त्यानंतर वापस वयापणा टच करायचं, सिम्पली एक की द्यायची, अजून +0 करून टाकायचे. बघू शकता अशा प्रकारे आपले जे काही की मित्रांनो ती बरोबर येत असेल तुम्हाला दिसत असेल मित्रांनो बरोबर एकदम कडक प्रकारे. अशा प्रकारे तुम्हाला सगळं जे काही आपल्याला लिरिक्स आहेत तशा अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला आता जे काय आपलं याला दाबून द्यायची लिरिकला. सिम्पली दाबून दिल्यानंतर सिलेक्ट ऑल लेयर्स करायचे. ऑल लेअर केल्यानंतर कॉपी लेअर करायची, कॉपी सेकंड लेअर. कॉपी लेअर सेकंड आपण जे काही स्क्रीन बीट मार्क आहे त्याला थोडंसं पुढे यायचं. पुढे थोडंसं एकपर्यंत आल्यानंतर तर इथं वापस टॅप करायचं, पेस्ट सेकंड लेअर तुम्हाला करून टाकायची. तर अशा प्रकारे इथपर्यंत आल्यावर बघू शकता ते थोडंसं राहते. वापस तुम्हाला त्या बनावर टच करून ते घड्याळीच्या ऑप्शनला क्लिक करून इथपर्यंत खेचून घ्यायचं आहे. आपण जे काही सेकंड लेअर आहे वापस ते खेचून ऑप्शनला क्लिक करायचं. आता बघू शकता आपल्या जे काही सेकंड याच्यामध्ये तुम्हाला ते पहिल्या डायलॉगने होणार. तर तुम्हाला ते काय एडिट करायचं, सिम्पली ते टाईप करा, टेक्स्टला टाईप करा. सिम्पली तुम्हाला एक कट करायचं आहे. कट करायचं जे काही सेकंड लिरिक असेल ते तुम्ही टाकून घ्यायचे. स्टार्टिंगला आपल्याला दिल मेरा धडका आता कसके था, अभी दुसरं काय कुछ खाता कसके, कुछ खाता तू नाही ते मी टाकून घेतो मित्रांनो एक प्रकारे. तर सिम्पली बघू शकता म्हणजे अशा प्रकारे मी जे काही डायलॉग आहे सिम्पली ते तुम्हाला सेकंड लिरिक लिहून दिलेली. तर अशाच प्रकारे तुम्ही सगळे जे काही लिरिक्स आहेत मित्रांनो एक प्रकारे तुम्ही नोट करून घ्यायचं. नोट करून तुम्ही अशा प्रकारे सगळे लिरिक्स एक प्रकारे ॲड करायचे आहे. ॲड केल्यानंतर बघू शकता आपला जो काय दिले तो सिम्पली त्याला तुम्ही आता टॅप त्या दिलला काय करायचं, सिम्पली त्याला टॅप करायचं आहे. आता बघू शकता एडिटमध्ये जायचं. एडिट आता तो केरीस असेल तो फॉन्ट आहे मित्रांनो एक. तुम्ही आता सिम्पली त्या दिलला एम करून घ्यायचं. तुम्हाला आता खूप सारे तिथं दिसते बघू शकता इथं दिलेले. बघू शकता इथं खूप सारे दिसतील तुम्हाला. तुम्ही ते टाकू शकता अशा प्रकारे. तुम्ही तो फॉन्ट यूज करून टाकू शकता. मी तुम्हाला दिलेला तो फॉन्ट सिम्पली अशा प्रकारे त्याला एमला क्लिक करायचं. तर सिम्पली अशाच प्रकारे जे काही सगळे लिरिक्स ते मी एक प्रकारे टेक्स्ट करून घेतो मित्रांनो. तर सिम्पली बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे सगळे लिरिक्स मी एक प्रकारे सेट करून दिलेले. जे काय आपले जे दिलचं जे काय आपलं की बघू शकतो तुम्ही अशा प्रकारे तुम्ही काही पण टाका मित्रांनो. तुम्हाला सगळं काही जे काही फॉन्ट आहे ते बरोबर मिळेल. तुम्ही के टाका, एम टाका, व्ही टाका, तुम्हाला सगळं जे काही फॉन्ट एकदम प्रकारे मी एक सेट करून देतो. मग स्टार्टिंगला सांगितलं अशा प्रकारे मित्रांनो पूर्ण आपला एक तो पूर्ण झालेला आहे. आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, आपला जो काही लोगो तुम्ही तर लोगो असेल तुम्ही लोगो टाकून घ्या. प्लस मीडियामध्ये जा. बघू शकता मला लोगो मी आता लोगो टाकून घेतो. सिम्पली तर लोगो टाकला तर चालेल मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला लिरिकल स्टेटस पुरा होऊन जाईल. आता सिम्पली तुम्हाला काय करायचं मेन पार्ट आहे सिम्पली तर एक्सपोर्टच्या ऑप्शनला टॅप करायचं आहे मित्रांनो आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करायला सुरुवात करायची. तर सिम्पली बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ पूर्ण सेव्ह झाल्यानंतर सेव्ह टू गॅलरी असा ऑप्शन त्याला सेव्ह करून द्यायचं तुम्हाला. तर सिम्पली बघू शकता तुम्हाला सिम्पली बाहेर यायचं आहे. बघू शकता तुम्हाला मी सांगायचं विसरलं मित्रांनो आपला जो काय 2 ॲपने अलाइट मोशन ॲपचं काम झालं मित्रांनो. सिम्पली तुम्हाला तो बघू शकता नोड ॲप स्क्रीनवरती दिसत असेल तर नोड ॲपला सिम्पली तुम्हाला प्ले स्टोरला व्हिडिओ मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ वॉटरमार्क सिम्पली प्ले स्टोरवरून डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन तुम्ही तिथून टच करून डाउनलोड करू शकता. सिम्पली त्याला नोड ॲपला टॅप करायचं आहे मित्रांनो. जे काय ॲप आहे मित्रांनो थोडंसं हार्ड आहे म्हणून तुम्ही लक्षपूर्वक बघा. सिम्पली जे काय ॲप ओपन करायचं तुम्ही बघू शकता प्लसच्या प्रोजेक्टवर टॅप करायचं आहे. प्रोजेक्ट दिसेल तर तुम्हाला प्रोजेक्टवर टॅप करा. सिम्पली प्रोजेक्टवर टॅप करायचं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. थोडंसं एकदम किचकट ॲप आहे मित्रांनो त्यामुळे थोडंसं नीट बघायचं. सिम्पली बघू शकता तुम्हाला तर रेशोचं ऑप्शन दिसेल रेशोला टॅप करा. रेशोला टॅप केल्यानंतर तुम्हाला तर कस्टम साईज दिसेल तर कस्टमला टॅप करा आणि बघू शकता इथं रेझोल्युशन दिसेल तुम्हाला. रेझोल्युशनला तुम्ही इथं 1080p करून घ्यायचं मित्रांनो. 1080
सिम्पली आणि ओकेला सिलेक्ट करायचे आणि 720 जे आहे 1350 तुम्हाला 50 करून घ्यायचं, 1350 सिम्पली मित्रांनो आणि ओकेला टच करून घ्यायचं आहे. तुम्हाला बघू शकता मित्रांनो, एक केल्यानंतर 1080 1350 हे नक्की करा. हा जो काही रेशो आहे मित्रांनो तो इंस्टाग्राम रेशो. सिम्पली तुम्हाला इथं प्लस आयकॉन दिसेल, ते प्लस आयकॉनवर टॅप करा. तर तुम्हाला दिसत असेल तर मीडिया, तर मीडियामध्ये सेव्ह करा, टॅप करा. मीडियामध्ये सेव्ह केलं तर तुम्हाला बघू शकता इथं व्हिडिओला टॅप करा. व्हिडिओला टॅप केल्यानंतर तुम्हाला बघू शकता आपला जो काही आपण अलाइट मोशनमध्ये तो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ तुम्हाला इथे दिसत असेल, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली टॅप करायचं आणि ॲड करून घ्यायचं त्या व्हिडिओला. सिम्पली तो बघू शकतो जो काही व्हिडिओ तो पूर्ण आलेला आहे आपला. तुम्हाला काय करायचं आहे तो सिम्पली बघू शकतो. जो प्लस आयकन दिसत असेल ते प्लस आयकनला टॅप करा. तुम्हाला तो दिसत असेल ॲसेट स्टोअर, तर ॲसेट स्टोअरला टॅप करायचं तुम्हाला. सिम्पली ॲसेट स्टोअरला टॅप केल्यानंतर तुम्हाला तो दिसत असेल तो मित्रांनो तर ग्लो नावाचा इफेक्ट आहे, तुम्हाला दिसत असेल ग्लो. सिम्पली त्या ग्लो नावाचा इफेक्टला टॅप करायचं आहे तुम्हाला. बघू शकता अशा प्रकारे थोडंसं तुम्ही आपला म्युझिक जे ऑन करू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता आपला जो काही ग्लो इफेक्ट आहे अशा प्रकारे येईल तो बघू शकता. तुम्ही इथं मायनस कमी करू शकता. तर 2 बोटांवरती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला तर कमी जास्त दिसेल मित्रांनो. तर अशा प्रकारे बघू शकता कमी जास्त तुम्ही ते करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला आता कलरमध्ये जायचं. कलरला तुम्हाला जो पडेल तुम्ही तो कलर ठेवू शकता. तर मी तो आता सिम्पली मित्रांनो हिरवा कलर ठेवतो माझ्या हिशोबाने. हिरवा नाही तर मित्रांनो सिम्पली हिरवाच ठेवतो. चला हिरवाच तुमच्या प्रकारे तुम्ही ठेवू शकता. आणि तुम्ही जे काही ऑफ ऑन करू शकता मित्रांनो. सिम्पली हे बघा हे जे काय 3.18 मी तुम्हाला सांगतो तसं करा. ते एकदम कडक दिसणार आहे. आजचा व्हिडिओ तो खूपच कडक झालेला, मला तर खूपच आवडलेला आहे मित्रांनो. सिम्पली अशा प्रकारे रेझोल्युशन तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही जे काही तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती सिम्पली ते करू शकता तुम्ही. तर तुम्हाला थोडंसं प्ले करून घ्यायला लागेल. तुम्ही प्ले करायचं असेल तर बघू शकता अशा प्रकारे आपला जो काही इफेक्ट आहे तो आपल्या व्हिडिओवरती येणार आहे. किती जबरदस्त दिसत असेल तुम्हाला, तुम्ही डेमोमध्ये पाहिलं असेल मित्रांनो. सिम्पली तर बघू शकता तुम्ही आता तो ग्लो करू शकता. सिम्पली अजूनपर्यंत आपण ग्लो करून घेऊ किती प्रकारे लागेल. तर सिम्पली इथपर्यंत तुम्ही ठेवा मित्रांनो, मला तर काही हरकत नाही. इथपर्यंत का ठेवत नाही, इथपर्यंत ठेवा. तर सिम्पली तुम्हाला वापस काय करायचं आहे मित्रांनो, डन झाल्यानंतर आता तुम्हाला तो वापस प्लसच्या अकाउंट टॅप करायचं आहे. तर ॲसेट स्टोअरला टॅप करायचं. ॲसेट स्टोअरला टॅप केल्यानंतर तुम्हाला बघू शकता नेचरचा ऑप्शनला टॅप करायचं आहे. आणि जर तुम्हाला बघू शकता रेन ड्रॉप्सला टॅप करायचं आहे. रेन ड्रॉप्सला टॅप केल्यानंतर तुम्हाला असा रेन ड्रॉप्स दिसेल मित्रांनो. सिम्पली रेन ड्रॉप्सला टॅप करायचं आहे. तर तुम्ही ब्लर पुरा 0 करून घ्या. सिम्पली आपला जो काय तो तुम्ही ते वॉटर ड्रॉपलेट्स तुम्ही डेमोमध्ये पाहिलं असेल. सिम्पली ग्लासला टॅप करा. सिम्पली बघू शकता अशा प्रकारे ग्लास खूपच कडक होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला खूपच आवडलेला आहे मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे आपला जो काय आजचा व्हिडिओ तो होणार आहे. तुम्ही डेमोमध्ये पाहिलं असेल मित्रांनो. अशा प्रकारे बघू शकता ते तुम्ही ते करू शकता. स्ट्रेंथ इथे डायनामिक अशा प्रकारे तो एक ग्लास आहे. ब्लर नका ठेवा, ब्लर 0 राहू द्या मित्रांनो. आणि आपलं जे काही ते वॉटर ड्रॉपलेट्स राहू द्या. अशा प्रकारे कमी राहू द्या मित्रांनो स्टॅटिस्टिक्स. आणि बस असं झाल्यानंतर तुम्ही आता डन करायचं. डन केल्यानंतर बघू शकता आपला व्हिडिओ पूर्ण रेडी झालेला आहे मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण रेडी झाल्यानंतर तुम्हाला बघू शकता हे ऑप्शन दिसत असेल. या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या व्हिडिओच्या ऑप्शनला टॅप करा. तुमचा व्हिडिओ जो काही एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. तर सिम्पली बघू शकता मित्रांनो आपला जो काही व्हिडिओची एक्सपोर्टिंग तुम्हाला दिसत असेल चालू आहे ती थोडीशी प्रोसेसिंगमध्ये. त्यावेळेस तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदा जर भेट दिसेल चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. खूप प्रयत्न सांगतो एक लाईक नक्की करा आजच्या व्हिडिओला. सिम्पली ते प्रोसेसिंग चालू आहे मित्रांनो, तुम्ही ते वेट करून घ्या सिम्पली. तर सिम्पली बघू शकता मित्रांनो खूप वेळेनंतर 7-8 मिनिटानंतर आपला व्हिडिओ पूर्ण एक्सपोर्ट झाल्यानंतर ओकेच्या ऑप्शनला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ तो पुरा गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि खतरनाक व्हिडिओसोबत. जय हिंद.